इयत्ता 10वी विज्ञान पाठ पहिला गुरुत्वाकर्षण लघुत्तरित प्रश्नोत्तर व महत्त्वाच्या व्याख्या। गुरुत्वाकर्षणाचा शोध कोणी लावला? सर आयझॅक न्यूटन। न्यूटन यांनी लिहिलेले प्रसिद्ध पुस्तक कोणते? प्रिन्सिपिया। परावर्तक दुर्बीण तयार करणारे पहिले शास्त्रज्ञ कोण? सर आयझॅक न्यूटन। अभिकेंद्री बल म्हणजे काय? वर्तुळाकार कक्षेत फिरणाऱ्या कोणत्याही वस्तूवर वर्तुळाच्या केंद्राच्या दिशेने बल प्रयुक्त होत असते। या बलास अभिकेंद्री बल सेंट्रिपेटल फोर्स म्हणतात। कोणत्या बलामुळे वस्तू केंद्राकडे जाण्यास प्रवृत्त होते? अभिकेंद्री बलामुळे वस्तू केंद्राकडे जाण्यास प्रवृत्त होते। ग्रहांच्या गतीविषयी 3 नियम कोणी मांडले? योहानस केपलर। ग्रहांची कक्षा कशी असते? लंबवर्तुळाकार। केपलरचा पहिला नियम। ग्रहाची कक्षा ही लंबवर्तुळाकार असून सूर्य त्या कक्षेच्या एका नाभीवर असतो। केपलरचा दुसरा नियम। ग्रहाला सूर्याशी जोडणारी सरळ रेषा ही समान कालावधीत समान क्षेत्रफळ व्यापन करते। केपलरचा तिसरा नियम। सूर्याची परिक्रमा करणाऱ्या ग्रहाच्या आवर्तन कालाचा वर्ग हा ग्रहाच्या सूर्यापासूनच्या सरासरी अंतराच्या घनाला समानुपाती असतो। केपलरने हे 3 नियम कशाच्या आधारे शोधून काढले? केपलरने हे 3 नियम केवळ नियमितपणे निरीक्षणे करून मापन केलेल्या ग्रहांच्या स्थानांवरून शोधून काढले। केपलरच्या या 3 नियमांची मदत कोणत्या शास्त्रज्ञास झाली व कधी? न्यूटन यांना गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत मांडताना। पृथ्वी कोणत्या बलामुळे सूर्याभोवती फिरते? सूर्याने पृथ्वीवर प्रयुक्त केलेल्या गुरुत्वीय बलामुळे पृथ्वी सूर्याभोवती फिरते। वजनाचे एसआय एकक? न्यूटन। वजनाचे सीजीएस एकक? डाइन। वजनाच्या एसआय व सीजीएस एककामधील संबंध? 1 न्यूटन = 10⁵ डाइन। पृथ्वीच्या आत जाताना गुरुत्वाकर्षण बलाच्या दिशेत काही फरक पडेल का? नाही। पृथ्वीच्या केंद्रावर G चे मूल्य किती असेल? 0। मुक्त पतन म्हणजे काय? जेव्हा एखादी वस्तू केवळ गुरुत्वीय बलाच्या प्रभावाने गतिमान असेल तर त्या गतीला मुक्त पतन म्हणतात। न्यूटनचा वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत? विश्वातील प्रत्येक वस्तू इतर प्रत्येक वस्तूला ठराविक बलाने आकर्षित करीत असते। हे बल एकमेकांना आकर्षित करणाऱ्या वस्तूंच्या वस्तुमानाच्या गुणाकाराशी समानुपाती आणि त्यामधील अंतराच्या वर्गाच्या व्यस्तानुपाती असते। पृथ्वीचे गुरुत्वीय त्वरण म्हणजे काय? पृथ्वीच्या गुरुत्वीय बलामुळे वस्तूचे त्वरण होते, यास
पृथ्वीचे गुरुत्वीय त्वरण म्हणतात? वैश्विक गुरुत्वीय स्थिरांक कोणत्या अक्षराने दाखवतात? जी. SI एकक प्रणालीत जी चे एकक कोणते? nm²/kg². SI एकक प्रणालीत जी चे मूल्य किती? 6.673 × 10⁻⁻11 nm²/kg². वैश्विक गुरुत्वीय स्थिरांक जी चे मूल्य कोणत्या शास्त्रज्ञाने मोजले? हेनरी कॅव्हेंडिश. CGS एकक प्रणालीत जी चे एकक कोणते? डाइन cm²/g². वजन व्याख्या. एखाद्या वस्तूला पृथ्वी ज्या गुरुत्वीय बलाने आपल्या केंद्राच्या दिशेने आकर्षित करते त्याला वस्तूचे वजन म्हणतात. वजन या राशीचे SI एकक. न्यूटन. वजन या राशीचे CGS एकक. डाइन. वजन ही कोणती राशी आहे? सदिश. वजन या राशीला परिमाण व दिशा दोन्ही असते म्हणून ती सदिश राशी. वस्तुमान व्याख्या. एखाद्या वस्तूचे वस्तुमान म्हणजे त्या वस्तूमध्ये असणाऱ्या द्रव्यसंचयाचे मापन होय. वस्तुमान या राशीचे SI एकक. किलोग्रॅम. वस्तुमान या राशीचे CGS एकक. ग्रॅम. वस्तुमान ही कोणती राशी आहे? अदिश. वस्तुमान या राशीला परिमाण असते पण दिशा नसते म्हणून ही अदिश राशी. पृथ्वीवरील गुरुत्वीय त्वरण विषुववृत्ताकडून ध्रुवाकडे गेल्यास जास्त होते. वस्तूचे वजन ध्रुवावर सर्वाधिक असते. गुरुत्वीय त्वरण वस्तूच्या वजनावर अवलंबून असते. पृथ्वीच्या पृष्ठभागापासून जसजसे उंच जावे तसतसे जी चे मूल्य कमी होत जाते. वस्तूचा मुक्तिवेग वस्तूच्या वस्तुमानावर अवलंबून नसतो. वस्तुमान हे वस्तूच्या जडत्वाचे गुणात्मक माप आहे. वेळ कॅपिटल T, अंतर स्मॉल r, त्रिज्या कॅपिटल R, त्वरण स्मॉल a, वजन कॅपिटल W, बल कॅपिटल F, वेळ स्मॉल t, वेग स्मॉल v, उंची स्मॉल s, उंची स्मॉल h, गुरुत्वीय स्थिरांक कॅपिटल G, गुरुत्वीय त्वरण स्मॉल g, सुरुवातीचे वेग स्मॉल u, वस्तुमान स्मॉल m किंवा कॅपिटल M, खोली स्मॉल d. पाठातील उदाहरणे सोडविण्यासाठी ही माहिती लक्षपूर्वक समजून घ्या.